ये मागे आखी तक दूधी है हल्लो तुमसे मिलके दिल का है जो हाल अरन काय गांडी मारता ना क्या गोल लगा लगा मैं गाड़ा ब्रेक नहीं अरे किती हॉल आहे तू इकडे तुम्ही बेसी ट्रॅफिक नसतं हे बांधो इथे तू ब्लॉगर भाषा बोलते ब्लॉग रा भाषा नकले बेस कोडाचे तवरे मी नो हजार का भेजा ऊपर तू स्कूल आठ पे गेल ना कोडालू कुडाडा देगी भारती को भेटा हो जास्त बरा जे काम करतला बाहुबली यू आर फकिंग अगली पीस